महेश जी, या निवडणुकीत तुमचा विजय निश्चित आहे, मात्र आता नुसता विजय नको तर रेकॉर्ड ब्रेक करा. विकास कामांच्या जोरावर रेकॉर्ड ब्रेक मतांनी आमदार महेश पाली यांना विजयी करा, असे आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केले आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आणि मित्रपक्ष महायुतीचे उरण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार विद्यमान आमदार महेश पाली यांचा उमेदवारी अर्ज मंगळवारी जोरदार शक्तीप्रदर्शन करत दाखल केला. त्यानिमित्ताने झालेल्या सभेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरींसह माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की श्री शिवसमर्थ स्मारकाच्या उद्घाटनाला मी या ठिकाणी आलो होतो. त्यावेळी ज्येष्ठ निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांचा आशीर्वाद मागितला होता. हा परिसर आता विकास कामांनी बदलून गेला आहे. या भागात रेल्वे पोहोचली, अनेक विकासाचे प्रकल्प सुरू झाले. पागोटे ते चौक 4,500 कोटींचा रस्ता मंजूर झाला आहे. तिसऱ्या मुंबईतून हा हायवे आहे, त्यामुळे बंगळुरूपर्यंतचा प्रवास कमी वेळेत पूर्ण करता येणार आहे. एवढा बदल या ठिकाणी होणार आहे. येथे झालेली सर्व कामे माझ्यामुळे नाही तर आमदार महेश पाली यांच्यामुळे झाली. त्यांना या कामाचे श्रेय द्यावे लागेल, असे म्हणाले. तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश पाली या दोघांनी मिळून या भागाचा विकास साधला असल्याचे गौरवोद्गार काढले. आणि माझी विनंती आहे महेशजींना, प्रशांतजींना, तुम्ही दोघेही आमदार बनणार आहात, आशिष जी पण आमदार आणि मंत्री बनणार आहात. प्रशांत ठाकूर पण नक्की बनतील, माझा पूर्ण आशीर्वाद. आणि मी त्यांना सांगणार आहे की मुंबईच्या समुद्रात सर्व दिशेने जशी आपली टॅक्सी आहे ना, तशी वॉटर टॅक्सी आपण सुरू करण्याची योजना तयार केली आहे. कल्याण डोंबिवली पासून कुठूनही, वसई विरार पासून 17 मिनिटाच्या आत डायरेक्ट नव्या मुंबईच्या एअरपोर्ट वर वॉटर टॅक्सी येता येईल. योजना मी तयार करून ठेवली आहे, फक्त सुरू करायची. पोर्ट मध्ये, एअरपोर्ट मध्ये जेटी तयार करून ठेवलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या एअरपोर्ट मुळे या भागाचा भरपूर विकास होणार. जात पात पंथ धर्म भाषा याचा विचार न करता गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून त्याच्या विकासाकरता रात्रंदिवस कष्ट करून समर्पित भावनेने काम करणारा महेश सारखा एक प्रभावी नेता तुम्हाला मिळाला म्हणून या भागाचं चित्र बदललं. जास्त बोलण्याची गरज नाही आहे. महेश आता पहिले 5 वर्ष पूर्ण झाले. याच्या आधी जे उभे होते, याच्या आधी जे आमदार होते, त्यांनी काय काय केलं ते तपासून घ्या. आणि 5 वर्षात जे महेशने केलं ते तपासून घ्या. जे 50 वर्षात नाही केलं ते 5 वर्षात महेशने करून घ्या. तसेच आमदार महेश पालदी म्हणाले की शिवडीला जोडणाऱ्या अटल सेतूमुळे उरणचे चित्र बदलले आहे. 8 पदरी महामार्ग, विमानतळ आणि अनेक प्रकारचे उद्योग आले. माझ्या मतदारसंघात आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुमारे 254 कोटींचे मासळी बंदर साकारण्यात आले. त्याचा फायदा येथील स्थानिक मच्छीमार बांधवांना होणार असल्याचे समाधान मला मिळाले असून यासाठी नियमित पाठपुरावा केल्याने हे शक्य झाले असल्याचे आमदार महेश पालदी म्हणाले. मित्रांनो, आपली जात विकासाची, आपला धर्म विकासाचा आणि आपलं राजकारण विकासाचं. आपण नरेंद्र मोदींच्या पक्षात आहोत, भारतीय जनता पक्षात आहोत. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये 5 वर्षामध्ये तुमच्याकरता जे जे केंद्रातून राज्यातून आणता येईल त्याच्याकरता कटिबद्ध असलेला तुमचा एक सहकारी पुन्हा एकदा जोराने. आणि आपलं राजकारणातलं गणित सोपं आहे बाबा, अपक्ष होतो तरी आलो. लोकसभा आणि विधानसभेचं 2 मिनिटात सांगतो साहेब, मोकळं करतो. आपण लोकसभेला 13,000 मतांनी मागे होतो, याच्यामध्ये 4-1 नेरेटिव्ह होते. त्या 4 नेरेटिव्ह आता खाली आहेत. आणि महेश बालदींचा चेहरा आणि बाकीचा चेहरा याच्यामध्ये फरक आहे की नाही मला एक तुम्ही सांगा. आणि त्याच्या पुढे अहो 13,000 मतं गोळा करायची आहेत म्हणजे काय, 6,500 मतांनीच पुढे जायचंय. अहो 25,000 तर माझ्या लाडक्या बहिणी देणार आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. आणि माझ्या इथल्या प्रत्येक बूथच्या प्रमुखाला आणि कार्यकर्त्याला एक आव्हान आहे, त्या लाभार्थींची नावं शोधा, त्यांना सांगा की महिन्याला 1,500 रुपये, वर्षाला 18,000, 5 वर्षात 90,000 आणि सिलेंडरचे धरून 1,02,400 रुपये देणाऱ्या भावाला मत देणार आहात की त्या योजना बंद करणाऱ्या सावत्र भावाला मत देणार आहात? हाच माझा सवाल आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, मला पूर्ण विश्वास आहे
गेल्या वर्षी आपण 25% होतो तरी विधानसभेत गेलो, आज तर हा जनसागर आहे. काळजी करायचं कारण नाही. समर्थांच्या साक्षीने परत 23 तारखेला गुलाळू दळायला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळेला अपक्ष उमेदवार घोड्यावर बाण घेऊन बँड घेऊन फक्त महेश बालदी आलेला आणि यंदाही आपणच येणार आहोत. सर्व तयारीने या, जोरात या, शिवसमर्थांच्या साक्षीने याच ठिकाणी उत्साह साजरा करू. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनीही उपस्थितांना संबोधित करून आमदार महेश बालदी यांना विजयी करण्याचे आवाहन केले. मी माननीय गडकरी साहेबांना सांगेन की या परिसरामध्ये आमदार महेश बालदी यांनी या मतदारसंघामध्ये 2014 निवडणूक लढवली, 2019 निवडणूक लढवली, पण 2014 निवडणूक पराभूत झाल्यानंतर देखील येणाऱ्या प्रत्येक सहकार्याला त्याची निवडणूक, मग ती जिल्हा परिषदेची असो, ती पंचायत समितीची असो, ती नगरपालिकेची असो, की ती निवडणूक ग्रामपंचायतीची असो, ती निवडणूक त्या कार्यकर्त्यांनी जितक्या ताकदीनं लढली असती त्याच्या दुप्पट ताकदीनं आमदार महेश बालदी यांनी त्याच्यासाठी ती निवडणूक लढवली. आणि म्हणून या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विश्वास हा आमदार महेश बालदी यांनी कमवलेला आहे. आणि त्यामुळे एकीकडे आदिवासी समाजासाठीची त्यांची असलेली तळमळ, एकीकडं या प्रकल्पग्रस्तांना या परिसरामध्ये या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी त्यांनी केलेलं कार्य, हे या सगळ्या परिसरामधला स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त लक्षात ठेवतोय. या भूमीतून दिबा पाटील साहेबांनी एकीकाळी सिडकोच्या विरोधामध्ये 12.5% किंवा प्रकल्पग्रस्तांना जमिनीला योग्य भाव मिळायला पाहिजे त्याच्यासाठी संघर्षाला सुरुवात याच दास्तान फाट्यावरून केलेली आहे. पण या भूमीतूनच नंतरच्या कालावधीमध्ये JNPT ला 12.5% मिळावे यासाठीचा लढासुद्धा दिबा पाटील साहेबांनी लढला. त्यांच्या नेतृत्वाखाली इथला प्रकल्पग्रस्त रामशेठ ठाकूर साहेब आहेत, या सर्वांनी मिळून तो लढा लढला. आणि त्यानंतर आता पुढच्या कालावधीमध्ये इथं येणाऱ्या उद्योगामध्ये आमच्या भूमिपुत्राला स्थान मिळालं पाहिजे याच्यासाठी आमदार म्हणून महेश बालदींनी काम केलं आहे. दिबा पाटील साहेबांनी या भूमीसाठी जे कार्य केलं ते अतुलनीय आहे, न विसरता येण्याजोगं आहे. आणि त्यामुळे विमानतळाला त्यांचं नाव द्यावं याच्यासाठी ज्या वेळेला लढा उभा राहिला त्या प्रत्येक लढ्यामध्ये भूमिपुत्राच्या एक पाऊल पुढे टाकत प्रत्येक आंदोलनामधल्या केसेस आमदार महेश बालदी यांनी स्वतःच्या अंगावरती घेतले आहेत. आणि त्याच्यामुळं या प्रकल्पग्रस्तांचा भूमिपुत्रांचा पूर्ण पाठिंबा आमदार महेश बालदी यांना आहे. इथल्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचे प्रश्न मांडणारा एक आपल्याचा सहकारी म्हणून आपण सगळेजण आमदार महेश बालदी यांना ओळखतो. आणि आता निवडणुका आल्यावर त्यांच्यावरती टीका केली जाते की हे मारवाडी समाजाचे आहेत, हे भूमिपुत्र नाहीत, हे परके आहेत. ज्या वेळेला दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला द्यायचं होतं त्यावेळेला आज इथं जे भूमिपुत्रांचे या ठिकाणी नाव सांगतात ते लोक कुठे पळून गेले होते, त्यावेळेला त्यांची तोंड का दिसली नाही. काल सुद्धा इथं उमेदवारी अर्ज भरताना जे सांगत होते की महेश बालदी परके आहेत, त्यांच्या अंगावरती या विमानतळाच्या आंदोलनाच्या किती केसेस आहेत. आणि मग याचा विचार करायचा नाही, आदिवासीसाठी कोण कोविडच्या कालावधीमध्ये झगडला त्यांना रेशन मिळून दिलं हे पाहायचं नाही, भूमिपुत्रांच्या हक्कासाठी कोण बांधला हे पाहायचं नाही. आणि केवळ निवडणूक आली म्हणून तुमची या ठिकाणी पाठराखण करायची हे आता इथला भूमिपुत्र करणार नाही, तो ताकदीनं महेश बालदी यांच्या पाठीशी उभा राहणार आहे हे मला निश्चितपणानं सांगावं असं वाटतं. लेख लाडकी योजनेचं जर सांगायचं झालं तर सुरुवातीला आमच्या महिलांना फॉर्म भरण्यासाठी खूप काही प्रश्न येत होते, पण साहेबांनी हेरून लगेचच प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे कॅम्प लावले आणि त्या कॅम्पमध्ये ऑफलाईन असे एक प्रत्येक वेळेस 8-8, 9-9 हजार असे फॉर्म भरण्यात आले आणि तो निधी आमच्या मातृसत्तेपर्यंत पोहोचवण्यात आला. विकास कामं करत असताना साहेबांची विकास कामं ही सगळ्यांच्या समोरच आहेत, म्हणूनच येणाऱ्या 20 तारखेला प्रत्येकानं कमळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आदरणीय महेशजी बालदी साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार आजच्या या मेळाव्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून करूया. आणि खऱ्या अर्थानं जो काही लीड मिळेल साहेबांना तो ह्या आपल्या सगळ्या मायबाप जनतेच्यामुळे मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जी विकास कामं केलेली आहेत ती विकास कामांची पोचपावती देण्याचं काम आज आपण सारेजण मिळून करूया. जसं प्रशांतदादा यांनी आज सांगितलं की हा विषय आहे स्थानिक की दुसरा की परप्रांतीय की कोण,
अहो आम्हाला जो विकास देतो, आम्हाला जो इथे रस्ते देतो, आम्हाला जो येतो पटकन धावून आमच्या मदतीला येतो, तो आमचा स्थानिक, मग आम्ही तो विकास असणारा हा पुरुष आम्ही कोणी बघत नाही आहोत. आम्ही आमदार बघतो, आमचा विकास बघतो. आज त्यांच्या वतीने जेवढा विकास झालेला आहे तो विकास उरणमध्ये दिसतो आहे. आणि भाजपच्या दृष्टीने आपण पाहत असाल तर हा किंबहुना पूर्वी हा शिका पक्ष किंवा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला, आज भाजपचा हा इतका मोठा जनसागर आज इथे वसवलेला आहे. ते असे दिले भाजपचे आमदार आणि आजचे उमेदवार श्री बालदीसाहेब यांना मी इथे आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि ते जोरदार मोठ्या मताधिक्याने इथे निवडून येतील अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने अशा जाहीर करतो. आणि आम्ही शिवसेनेच्या वतीने आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत प्रचार करून त्यांचा विजय इथे मोठा दुगणित करण्याचा मी इथे ग्वाही देतो. या सभेला भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, उरणचे तालुका अध्यक्ष रवी भोईर, खालापूरचे तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, प्रकल्पग्रस्तांचे झुंजार नेते दिबा पाटील यांचे पुत्र अतुल पाटील, उरणच्या माजी नगराध्यक्ष सायली म्हात्रे, भाजप शहराध्यक्ष कौशिक शहा, उद्योगपती पी पी खारपाटील, राजेंद्र खारपाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष परीक्षित ठाकूर, वैजनाथ ठाकूर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर घरत, जीवन गावण, विजय भोईर, कुंदा ठाकूर, भाजप महिला मोर्चा तालुकाध्यक्ष राणी म्हात्रे, सुषमा म्हात्रे यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.